नमस्ते सर्वांना. आता इथे सकाळचे 7:30 वाजलेले आहे. ताईचा कॉल आला होता. ताईने जरा बेड, हा एक बेड, अजून एक कुठे बेड गेला. ताईने बेड आणि उशी मागितली बाळासाठी. हॅलो ताई. हां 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 समजलं. काजल आणि टिकली. ओके, आणतो. चला ताईने काय काय वस्तू मागवली. काजल, टिकली, बेडमधला उशी मागवली आहे. तर ही हा एक बेड होता, पण ही बेड नाही, तर दुसरा बेड आहे तो ग्रीनवाला. तर तो पिशवीतला होता, दाखवतो तुम्हाला. ही आहे ताईची बॅग. ताईच्या बॅगमध्ये ताईला पाहिजे होतं काजल, टिकली, आधार कार्ड. हे कुठे आहे ताईचं पिंक पाकिट कुठे आहे? आणि ताईचा आधार कार्डचा झेरॉक्स मागितला हॉस्पिटलमध्ये. इथे मॉर्निंगचा नाश्ता बनतोय. काय बनवते काजल? ते शिरा बनवलाय. शिरा बनवते काजल. रवा भाजला इकडे ड्रायफ्रुट्स पण कुटलेले आहे. केळ टाकून बनवते शिरा. ताई आणि मम्मीसाठी नाश्ता, आणि इकडे चहा पण बनवलेली आहे ना. इकडे नाश्ता बनतोय आणि इकडे आपले पाहुणे पण आलेले आहेत खायला. खा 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 खा. आणि आमची माऊ काय करते? दिलू, आमची दिलू तर सर्व शाणी आहे दिलू, है ना. अरे रे रे उठली. ताईसाठी नाश्ता, चहा आणि रव्याची पेस्ट आतमध्ये बनते आणि शिरा बनतोय. त्यासाठी तुम्हाला दाखवतो बघा कोणता बेड आम्ही बाबूसाठी मागवला होता. त्यासाठीला मला त्याच्यामधून फक्त उशी घेऊन मागवलेली आहे. मला उशी मागवलेली. उशी कशी करायची? बाबूची बेड बघा. हां, उशी फक्त उशी मागवली बघा. उशी, अरे बघा एवढी चिंटू शिवची आहे बघा. ह्याच्यात आपली दिल पण झोपू शकते. दिलू, झोपतेस तू? न दिलू तिकडे बसलेली आहे. दिलू बाहेर जायचं. दिलू, इकडे रव्याची पेज ना. आणि तिकडे आपलं हे झालं, शिरा झाला. ओके, अरे वा. चला, शिरा आणि रव्याची पेज पार्सल, चहा पार्सल, है ना. आणि बाहेरून एक टेम्पररी ब्रेड पण घेतो, म्हणजे कधी भूक बीक लागली तर ब्रेड पण हो. माऊ तू आता आली? ते लोक खाऊन गेले. तुला नाही दिलं त्यांनी? थांब देतो. तिसरी मांजर, 1 2 समोर होती ती गेली. इकडे आपण शिरा भरलेला आहे. रव्याची पेज कुठे आहे? ह्याच्यात चहा, शिरा बाहेर आहे, थंड होते ना. परत आला होय. तू सर्वांचं खातोय का? चमचा आहे तिथे, घेतलेला काल. प्लेट नको. चहासाठी पेला आहे तिथे, घेऊन गेलो ना काल. चला मग जाऊया. आता नाश्ता रेडी झालेला आहे. बाईक पण मी बाहेर काढलेली आहे. आणि ताईंनी जेवढे वस्तू मागवले होते ते सर्व पाठी. आता जरा लाईट लावतो, ते तुम्हाला सर्वांना पण दिसेल. तर आता जाऊया पटकन ताईकडे. बाबू बघूया काय करते, झोपली आहे का उठली आहे, रात्रभर काय केलं ना ते बघूया आपण. हा डब्बा ठेव पहिला, चाय ठेव. उशी, टिकली आणि काजल. चला, एवढं सर्व झालेलं आहे. हे सर्व घेऊन आता मी चाललो बाबूला बघायला. बाबू झोपली असेल का काय माहित नाही. नको आता शिरा आहे ना, ते सर्व नंतर नेता येईल. ते काय आता आपल्या दिवसातून 2-3 वेळा, तर असे 4-5 वेळा तर आरामात होणार आहे तिकडे, आहे ना. चल, ते पेज भरायचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे रेडी आहे ना टोटल. मी जातो बाईकवरती. मला तुम्ही पण चला माझ्याबरोबर बाबूला बघायला. पाकिट घेतलं, मोबाईल. उठली आहे. बाबू आमची गायब झाली आहे. दूध पाजायला नेली आहे. दूध पाजायला. चला मग. सकाळी आंघोळ करून मोकळी
ताईने पण अंघोळ केली, पण बाबूनी पण. बाबूने पण अंघोळ केली आणि ताईने आता नाश्ता केला, मम्मीने नाश्ता केला. मी अशीच बसली आहे बिना आंघोळीची. घरी गेल्यावर आंघोळ आता मी काजलला आणतो आणि मम्मी जाईल तेव्हा, मी जाते घरी. हो ना. चला आता मी घरी जातो. बाय बाय. हॉस्पिटलला असंच असतं, येत नाही कोणतरी घरी घरातून इथे येत पाहिजे कोणतरी. चला. आता आम्ही आलो आहे हॉस्पिटलमधून. मम्मीला घेऊन आलो मी. ताईला सकाळी नाश्ता दिला, मग ताई सोबत मम्मीच होती ना दिवसभर, म्हणजे दिवस म्हणजे सकाळभर, रात्रभर रात्रभर. तर आता घेऊन आले मम्मीला. आता मम्मी आंघोळ बिंघोळ करेल, फ्रेश होईल आणि परत जाणार. जेवण मी जेवण घेऊन जाणार ताईकडे, आहे ना. मी माझं होईपर्यंत तुम्ही ताईला जेवण घेऊन ताईची कंडिशन कशी आहे? तर ताई एकदम फर्स्ट क्लास आहे, मस्त आहे, हेल्दी एकदम आहे ना. तू कशी आहे? मी पण मस्त आहे. चला. झोप आहे डोल्यावर. झोप आहे? झोपली ना तिकडे? बाबू आहे ना 5-5 मिनिटांनी थोडी थोडी उठते ना, हां म्हणून जागरण होते. काजल काय करतो तू? हे काय माहिती करतो बाबू? जेवण करतोय काजल तू? मला अजून एक सांगा की कोणकोणत्या मुलींना असं मेलमध्ये बोललेला चांगला वाटतं, मेल माणसांसारखा, मुलांसारखा? कोण कोण आहे जरा कमेंटमध्ये सांगा ज्यांना असं. बाबू तू काय करतो? काय करते ना? काय करतो तू? जेवण बनवतो तू? काय बनवलं तू जेवण म्हणे? चपाती. हे बघा तू अशी कंजूसगिरी बटाटा फ्राय. कंजूसगिरी का करते तू? लाईट का नाही लावत? कशाला पाहिजे काय? ही बघा कशी गोरी गोरी दिसते आता. ही ताईसाठी बटाटे बनवले आहेत, हा. पण मसाला कमी टाकला याच्यात, बरोबर. हा. एक गोष्ट. दुसरी गोष्ट ताईसाठी काय बनवलं अजून? बनवली आहे. चपातीमध्ये मसालाच नसतो. हा. चटणी बनवली आहे. आहे, विदाऊट मिरची असेल ना. हा. आणि हे बघा मटकीची भाजी. फटकीची भाजी आलेली आहे इकडे. फटकीची भाजी ना, आणि मटकीची मटकी मटकी फक्त मिसळ आणि उसळ मध्ये चांगली वाटते मला. अरे हे काय? टोमॅटोचा रस्सा. वा वा वा, हे काय बोललो असं काय दिसतंय ते आता? हे. आम्हाला खायचं नाही वरून भात आता. आहे. भात कुठे गेला? चला मग पॅक करून येऊया. मम्मीला आंघोळीला पाणी ठेवलं मम्मीला आंघोळीला पाणी. आता मम्मी आंघोळ करणार आणि मग आपण परत बाबूकडे जाऊया. फक्त हीच वेळ आहे ताईकडे, फक्त ताई आता रेस्ट करते. फक्त हाच एवढाच वेळ आहे की ताईकडे आता कोण नाही ना. हा. आता काय नाही, आता काय पटकन आता काजल आणि मी जातो पुढे मग, है ना. झालं ना. चला. तर आजोबा काय करतात बाहेर? आजोबा काय करता? दिल कुठे? दिल भाई वरती गेली आहे. अरे दिलू तू इथे आहे. दिलू मी तुला त्या रूम मध्ये गेलेलो शोधायला. काय करतो तू? झोपलाय तू? दिलू दिलू बाबू बाबू आता कोण येणार आहे बाबूला भेटायला? दिलू बाबूला भेटायला कोण येणार आहे? हा दिलू? दिलूच्या हाईट एवढीच आहे बाबू तिकडे. दिलू तू आता पप्पी घेणार? पप्पी घे पप्पी घे पप्पी घे पप्पी घे पप्पी घे. पप्पी घेतली दिलूनी. मामी चालली कुठे चालली? बाबूला भेटायला. ताईला नेते जेवण वगैरे. मी आणि मम्मी पाठवून येतोय है ना. मी आता झालो तर आम्ही पण जरा फ्रेश बिश होतो. मम्मी पण फ्रेश झाली, आता जेवलो. काजल पण थोडंसं जेवली आहे. आता काजल ताईला घेऊन चालली आहे ना. आणि ताईचं जेवणामध्ये नो मसाला, म्हणजे जास्त एकदम लाईट जेवण आहे सर्व, आहे ना. दिसायला आहे पण लाईट सर्व जेवण आहे ना. एकदम मसाला कमी. कुठे पिशवी कुठे ताईची? चनू आमचा आता काय काय करणार आहे? सुसू केली की 2 वेळा शी पण केली बाबूनी. आता मम्मीच्या हातावर. काय मम्मीच्या हातावर केली? जिची. म्हणजे असं हात धरला होता ना तेव्हा शिशी गेली. पण ते कपडे घातले होते ना. हा कपडे होते. कपडे घातले होते. ते गेली मामी घेऊन. असं कोणतरी पाहिजे म्हणजे कशा आईला तरी आराम तेवढा, मग है ना. बरोबर पाहिजे असतो माणूस कुठे. मेहंदी दाखव कशी झाली हातात. गेली मेहंदी. होय. चढली नाही तुला अजून मेहंदी? नाही. ते शी नाही म्हणायचं, मेहंदी म्हणायचं. लहान पुन्हा मेहंदी देतात. होय काय? हा 1 वर्षाच्या आतलं आहे ना. होय. ही नाही ती मम्मीला एक चांगलं झालं, पेशंट कमीत म्हणून मम्मीला झोपायला तरी मिळालं इकडे. एक वाट आहे माझ्यासाठी. हं?
वा वा वा. ताईला आता पेन कमी होते. ते बोलतायत आता आम्ही दोघं मार्केटमध्ये चाललो आहे काहीतरी सामान आणायला म्हणजे फुलं डेकोरेशन करायला काय ना काय असं. आम्ही आमच्या पद्धतीने डेकोरेट करणार आहे आपलं घर. कसं डेकोरेट करणार आहे ना तुम्ही बघा. आता इथे मी हॉस्पिटलच्या बाहेरच बाईकवरती आहे आपली बघा. बाईक इकडे आहे. मम्मीला मी ऑरेंजेस आणि ग्रेप्स घेऊन दिले तर काजल मम्मीला द्यायला गेली आहे. आता ताईला मी सांगितलं नाही पण उद्या ताई येते ना तर घर सजवण्यासाठी आपण बलून्स घेतो आहे. पिंक बलून्स कारण मुलगी झाली आहे ना. पिंक बलून्स आपण थोडेफार हार घेतो आहे आणि सर्व काय घर आपलं डेकोरेट करणार आहे कारण ताई येऊन मग ताईला चांगलं वाटेल. रेडी चला. होते बरोबर. हे पण किती छान वाटतात बघ है ना. ही बाटा कंपनी ही स्वाक्स कंपनी आहे ना. दोन्ही कंपनी आपल्या चांगल्या आहे ना. हे का मी पण तेच घालतो. हे कसे काजल माहिती आहे वॉकिंग बिकिंगला एकदम चांगले आहे. स्टाईल नाही पण व्यवस्थित. काय लूज करायचे आम्ही ताईसाठी शॉपिंग करायला आलो आहे आणि ते फिडिंग गाऊन घेते ताईसाठी. ताई येल्लोमध्ये घेतला आणि हा पिंकमध्ये. पिंक उघड. आता इथे एक सर्वांसाठी गुड न्यूज म्हणजे आणि जरा धांदल पण झाली आमची कारण ताई डिस्चार्ज होणार होती उद्या आणि डॉक्टरांनी त्यांना पटकन आज डिस्चार्ज दिला. उद्या म्हणून ना आम्ही ना डेकोरेशन आता करायला घेत होतो म्हणजे उद्या ताई आल्यावर डेकोरेट दिसला सगळं. पण आम्ही आता फटाफट सर्व डेकोरेट करून घेतो. बलून्स आम्ही आणले होते बघा आत्ताच. कुठे ते पॅकेट रे काजल. बलून्स आणि ते सर्व बलून्स आणि बघा हे सर्व आम्ही आणले आहेत. पण आम्ही उद्या होतं ना उद्या सुटणार होती ताई तरी पण आम्ही ट्राय करतो पटकन सजवायचं आहे ना. घरातून काय सजवलेलं नाही आहे. एक साईजला लाव. इथे मला अजून इथे असे 2 लावले तरी चालेल. पूर्ण वाळच होतो. हॅलो